इथला होतो त्याचं आहे ना न मागे लार जावचं काही हां हां आणू हेट अच्छा चालेल. सर बेस्ट ट्रीटमेंट सर नावासारखं नावासारखंच काम होईल. हाँ ये भी है सभी है. फोन करा सारी भाषा चला बाबा हात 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 देता हात दिलो ढिलो जोरदार पुरो दिलो भेटतो. शाबास. ओके हां ओके. हा दा पैसे घेऊन जा दादा. बाबा पीछे सरको मागे सरको. ढिलो आणू आणि दिलो बाबा. तू काही नव्हतं कर फक्त चुकी आहे तुझी हात मग आज शाबास. गेला हातवरती. हातवर जात नव्हता ना. किती गेला बाबा. इथे दुखलं का नाही नाही हातवर किती गेला आता. फार गेलो मी फार गेला ना. हा बाळाला कटला आहे की नाही हात गेला ना वरती. पत्रा कोण येत होतं काही पेलो कोण येत होतं काही थोडा थोडा. बापरे. चला बापू सो जाओ आमचा. उंदो सर उंदो आराम येते बाबांचा शोल्डर फ्रोझन त्रास आहे. शोल्डर फ्रोझन कमरेचा त्रास गुडघ्याचा त्रास आहे. हा आणि त्यांचा त्रास आतापासून मी आहे भरपूर जुना आहे. भरपूर जुनं आहे आहे की नाही. ते काम करेल बाबा हा बाबांनी जड काम केलं भरपूर. जड म्हणजे विहिरी टोटल त्याने खणलेली आहे टोटल विहिरी खणलेली आहे. 5 रुपये रोजान जात 5 होता रुपये बाबा त्यावेळेचं 5 रुपये रोज. हाव ना आता दिवसभर पन्नास म्हणजे विहिरी कटली. ना आताची किती. आताचे 400 कमी पडले 400 बी कमी पडले. आहे की नाही? बाबाचा शोल्डर फ्रोझनचा त्रास कमी झाला. आता राहिला फक्त बाबाचं कंबर आणि गुडघे. बघू आता 5 मिनिटांचा. हा मामा ढिलो अंग छोडता आणि हात ओढवले ना बाबा हात लार हात लार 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 हात लार दोन हात लार. हा ओके. चला हो, मान फिरवा इकडे. मान सरळ. बाबा मान फिरवा इकडे इकडे इकडे. शाबाश. मान सरळ बाबा. शाबाश शाबाश. किती वाकला. वाकत नव्हता ना बाबा. किती आला बाबा पाय. जास्त आला.
आपली ट्रीटमेंट चांगलीच असते. शाबाश. बाबा किती आला? किती आला? हा, आला पाय बी. पाय वागत नव्हते. लई दुखतो. हा, पाय सेल बाबा, धीरे धीरे. शाबाश. शाबाश. तुम्ही युट्यूब चॅनल पाहता ना, ते नकली आवाज आहे. आमच्याकडे ओरिजिनल आवाज आहे. न आवाज न येणारे आवाज. नाही तर आपलं काय मला बी असं करता येईल मागून माणूस उभा करून. आपलं तसं नाहीये, नॅचरल आहे पूर्ण. ओके, चला बाबा 1 करोड झोपून घ्या. एक पाक 300 तुळशी एक पाक आराम. येस, हात काढा बाबा, ठेवा डोकं. शाबाश. सोडा, पाय बेंड करा, पाय बेंड करा. पटकन कोणी कुठे जर म्हटलं कुठे. याऊ. त्या बाजूने बाबा, त्या बाजूने. याऊ. झोपा बाबा, सरळ झोपा. सरळ सरळ असो. हा. सरळ घेत बघे सामने सरळ. येस बाबा. सरळ बुद्धी सरळ बुद्धी. ओके. ओके, चला बाबा खाली सर का. हेट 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 हेट. बस बस बस, थोडं मथे मथे. शाबाश. नाही, आता ते नाही होणार. आराम पडून जाईन पूर्ण, पण काठी सवय लागलेली आहे, त्या डोक्यातून निघत नाही. हे सर्वात महत्वाचं असतं ते. तरी त्याला 5 वर्ष बापरे बापरे. हॅलो हॅलो. हा, दादा अपॉइंटमेंट का टाइम 9 बजे का रहता है दादा? नहीं शाम में नहीं शाम में क्लिनिक बंद रहता है दादा. एक दिन पहले अपॉइंटमेंट ही लेके आ जाता है. हाँ दादा, कल के अपॉइंटमेंट फुल हो गए दादा. सुबह 9 बजे अपॉइंटमेंट फुल हो जाती है. हाँ हो बाबा. बाबा ओके. हाँ, कल सुबह 9 बजे कॉल करूँ बाबा आप. हाँ ना ना, क्या करेंगे अभी, सब पेशेंट लोग कॉल करते हैं बाबा. ओके बाबा, हाथ मिलाइए बाबा. हाँ शाबाश. हे बाबा. जोरदार. यस.
बाबा चालून बघा, चालून दाखवा. चालेल देख काही थोडा आराम चालता रे चालेल. गडबड बोलतो मी मग बाबा कसं वाटतं आता बरं वाटतं. चालायची पद्धत? फरक पडला ना, चालेल. हॅलो, घाललंय चांगलं. थँक्यू. हा बोला. येईल ते सगळं. कोणलं जावं. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. देवेंद्र भालेराव, भुसावळ, जिल्हा जळगाव. थँक्यू.